तर आता आपण आहोत जीवनदीप कॉलेज गोवेली टिटवाळा इथे। तर इथून आपण पुढे जाणार आहोत कांताई रिसॉर्ट इथे। तर हा जो समोर रस्ता दिसतोय हा कॉलेजचा रस्ता आहे। तर ह्या रस्त्याने न जाता आपण या कच्च्या रस्त्याच्या मार्गाने आपण मार्गस्थ व्हायचं। टिटवाळा स्टेशनपासून 15 मिनिटं अंतरावरती हे कॉलेज आहे। इथे येण्यासाठी आपल्याला रिक्षा मिळून जातात। हा जो कच्चा रस्ता आहे तिथून आपण पुढे निघालो की आपल्याला आजूबाजूला अनेक रिसॉर्ट दिसतात। तर गुगल मॅपवरती लोकेशन दिलेलं आहे, तर ते लोकेशन फॉलो करूनच शक्यतो आपण छोट्या पायवाटा असल्यामुळे इथे कन्फ्युजन खूप होतं नक्की कोणत्या रस्त्याने जायचं। तर गोवेली कॉलेजपासून 2 मिनिटाच्या अंतरावरतीच हे रिसॉर्ट आहे। तर आता आपण जातोय रिसॉर्टच्या दिशेने। डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तसंच कांताई रिसॉर्ट यांची एक वेबसाईट सुद्धा आहे, ती सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। यांचा फोन नंबर सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे। जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता किंवा त्यांची वेबसाईट सुद्धा चेक करू शकता। तर आता आपण येऊन पोहोचतोय कांताई रिसॉर्ट इथे। तर आता आपण पाहिलं की केवढा खडतर असा कच्चा रस्ता होता इथे येण्यासाठी। तर तो रस्ता पार करत आता आपण इथे येऊन पोहोचलो आहोत आणि आता आपण पुढे बघणार आहोत हे रिसॉर्ट कसं आहे ते। हॅलो, तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत स्वागत आहे। आम्ही आत्ता आलो आहे फार्म हाऊसवरती। तर आजचा आमचा आउटिंगचा व्लॉग असणार आहे हा। चला तर मग व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया। आता आम्ही 4च जण आहोत इथे, बाकीचे सगळे बाईकवरून येतात। आम्ही कॅबने आलो, तर ते थोड्या वेळात आता जॉईन करतील आपल्याला। तर आता आपण आलो कांताई फार्म हाऊस इथे। तर इथून मस्त सूर्यास्त दिसतोय। हिने मला सांगितलं, त्याच्यामुळे आम्ही इथे आलोय आता बघायला। तर इथे 2 झोपाळे सुद्धा आहेत बसायला, छान दिसतोय का? सूर्यास्त पण खूप छान वाटतोय। तर हा आहे स्विमिंग पूल। तर इथे एका वेळी 20 जण एकत्र एन्जॉय करू शकतात, एवढा मोठा हा पूल आहे। आम्ही या पूलमध्ये खूप जास्तच एन्जॉय केलं। गर्दा आमराईमध्ये वसलेलं हे रिसॉर्ट आहे। समोर जे रूम आहे तिथे आमचा स्टे होता आणि इथे आपण बघू शकतो इथे खूप अशी आंब्याची झाडं आहेत। तसंच फणस सुद्धा इथे लावलेला होता। मला अगदी कोकणात आल्यासारखंच वाटत होतं। किचन पासून ते आमच्या स्टे रूम पर्यंत अशी छोटीशी पायवाट केली आणि त्या छोट्याशा पायवाटीच्या आजूबाजूला दोन्हीकडे आंब्याची झाडं। तसंच पुढे थोडं गेल्यावरती स्विमिंग पूल आणि स्विमिंग पूलच्या समोरच डाव्या बाजूला होता डायनिंग हॉल।
इथे एक प्रशस्त असा रूम होता. आणि हा होता डायनिंग एरिया. इथे आपल्याला ब्रेकफास्ट आणि लंचसाठी एकत्र बसून जेवता येऊ शकते. इथे सुद्धा आरामात 15 ते 20 माणसं जेवू शकतात एका वेळी. इथल्या ओनर्सनी आणि त्यांच्या आईवडिलांनी इथे खूप अशी फळझाडे आणि फुलझाडे लावलेली आहेत. त्यात त्यांनी वेलची केळीचा सुद्धा समावेश केलेला आहे. चिकू, वेलची केळी, फणस, पपई, आंबे अशी विविध प्रकारची फळझाडे इथे लावलेली आहेत. तसंच या दादांनी इथे लाल चंदनाची सुद्धा झाडे लावलेली आहेत. अच्छा. उन्हाळ्यामुळे त्याला नवीन पाणी. हां हां. अच्छा. इथे पपईची सुद्धा झाड आहेत. त्यांना सुद्धा पपईची फळं आलेली आहेत. तर हा आता आपला ब्रेकफास्ट आलाय, मिसळपाव. आता आपण मिसळपाव खाणार आहोत आणि त्यानंतर आपण त्यांचं किचनमध्ये जाऊन बघणार आहोत की त्यांची सर्व्हिस वगैरे काय आहे, किचनमध्ये त्यांचं कसं काम करतात त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर इथे दादा आता जेवणाची तयारी करतायत. आता मी बनवते व्हेज कोल्हापूर. अच्छा. आणि नॉनव्हेजसाठी एकदा व्हेज झालं की मग मी नॉनव्हेज बनवणार, चिकन बिर्याणी. तर दादा तुम्ही इथल्या ह्याच्याबद्दल, तुमच्या रिसॉर्टबद्दल काही माहिती वगैरे द्याल का? हो. आपला हा मिनी रिसॉर्ट आहे. कॅपॅसिटी याची स्टेची 35 जणांची आहे, जे नाईटला स्टे करू शकतात. आणि जर काही जास्त मेंबर्स असतील तर आपण 10 डेज जातो. ओके. तर किती वर्ष झाली तुम्हाला बिझनेस करताय? बिझनेस करून मला जवळजवळ एक 7-8 वर्ष झाली. अच्छा. कांताई मिसळ माझ्या आईच्या नावावरती ठेवलेलं. अच्छा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना. हो, 9833169402. ठीक झालं तर हे टिटवाळा स्टेशन सगळ्यात बेस्ट आहे बाय ट्रेन. तुम्हाला ट्रॅफिक नाही लागत. स्टेशनवरनं इकडे हार्डली 10 to 15 मिनिट्समध्ये तुम्ही आपल्या फार्मवर येता. ओके. ओके, चालेल. म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट करून फोनवरती बुकिंग केली तरी चालेल ना? हो हो. ॲडव्हान्स दिला म्हणजे तुमची बुकिंग कन्फर्म. अच्छा, ठीक आहे, चालेल. दादा खूप छान माहिती वगैरे सांगितली तुम्ही. तर थँक्यू. तुमची सर्व्हिस पण खूप छान आहे. आम्हाला तुम्ही अजून फार्म मध्ये झाडं वगैरे बघू शकता. हां. आपल्या आंब्याची झाडं जी मोठी झालेली आहेत, तिकडे ऊनच पडत नाही, सगळी सावली आहे. हो. एक आमराई तुम्ही धरून चला. चालेल. आपले चार्जेस आहेत पर पर्सन 1400 रुपीज विथ फूड नाईट स्टेचे, आणि 1 डेचे आहेत 800 रुपीज विथ फूड. सकाळी ब्रेकफास्ट आणि लंच. आणि समजा हे फक्त काही तासांसाठी वगैरे आलं तर पण सेम रेट आहे का? काही तासांसाठी जर काय एखादी बर्थडे पार्टी वगैरे असेल किंवा काही ऑकेजन असेल तरच मी देतो. अच्छा. अदरवाईज असं विदाउट फूड मी शक्यतो नाही देत. अच्छा. विथ फूडच असतो. ही चिकन बिर्याणी, चिकन दम बिर्याणी. याच्यात आहे ग्रेव्ही चिकनची आणि यात कोशिंबीर. हे नॉनव्हेज वाल्यांसाठी. नॉनव्हेज. व्हेज. व्हेजला आहे व्हेज कोल्हापुरी, डाळ आणि तांदळाच्या भाकरी. प्लेन राईस ना? हो, आणि प्लेन राईस. पापड. स्मेल कसा आहे बिर्याणीचा? येतोय? छान येतोय.
तुम्हाला चिकनची ग्रेव्ही हवी असेल तर सांगा का? तर हा एक मोकळा मोठा रूम होता, हा जो की विदाऊट बाथरूम होता. इथे आपल्याला बाथरूम बाहेर होतं, तर आपण इथे सुद्धा स्टे करू शकतो. इथे आरामात 15 जण झोपू शकतात असा हा रूम आहे. आणि हा विथ अटॅच बाथरूम रूम होता. इथे आपल्याला बेडसुद्धा अवेलेबल होता. ह्या बेडवरती आरामात 4 जण झोपू शकतात आणि तसंच खाली 10 ते 12 जणसुद्धा आरामात झोपू शकतात अशी इथे सोय होती. तसंच आता आपण वॉशरूम पण बघणार आहोत. प्रशस्त वॉशरूम होतं इथे आणि अगदी क्लीन होतं वॉशरूमसुद्धा. या रूमच्या शेजारीसुद्धा सेम असाच एक रूमसुद्धा अवेलेबल आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि त्याचा सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. बाय.